Students, today we are going to learn class 12th. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 12वीच्या वर्गाचा सिलेबस आता आपण चालू करणार आहोत. तर यू नो दॅट 12th स्टँडर्ड इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अस. आपल्यासाठी 12वी हा वर्ग अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर चला आपण अगोदर सुरुवातीचा एक धडा चालू करूया. तर लर्न इंग्लिश विथ पवार सर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. कारण विद्यार्थी मित्रांनो, आता मी या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण 12वीचा सिलेबस या चॅनलवर शिकवणार आहे. तर तुम्ही जर या ठिकाणी पूर्ण सबस्क्राईब केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त या ठिकाणी माहिती मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण वेळ न घालवता या ठिकाणी जास्तीत जास्त अभ्यास करूया. तर बघा, पंक्च्युअली ॲट मिड डे ही ओपनड हिज बॅग अँड स्प्रेड आउट हिज प्रोफेशनल इक्विपमेंट which consisted of a dozen cowrie cells, a square piece of cloth with obscure mystic charts on it, a notebook, and a bundle of Palmyra writing. Punctually of a midday, he opened his bag. punctually म्हणजे काय? वक्तशीरपणे. At midday, he opened his bag. आणि त्याने आपली या ठिकाणी बॅग उघडली. He opened his bag. He opened his bag म्हणजे काय? त्याने आपली बॅग उघडली and spread out his professional equipment. आणि आपले जे प्रोफेशनल होते, प्रोफेशनल म्हणजे काय? व्यावसायिक असे जे साधनं होते ते साधनं त्याने पसरवले. विच कन्सिस्टेड ऑफ डझन कावरी सेल्स. आणि ज्याच्यामध्ये, विच म्हणजे काय? ज्याच्यामध्ये कशाचा समावेश होता? तर डझन कावरी सेल्स. डझन कावरी सेल्स. कावरी सेल्स म्हणजे काय? सी ॲनिमल. सी ॲनिमल तुम्हाला माहिती आहे, कवड्या. लक्षात, त्या कवड्यांचा त्याच्यामध्ये समावेश होता. स्क्वेअर ऑफ पीस ऑफ क्लॉथ विथ ऑब्स्क्युअर मिस्टिक चार्ट्स ऑन इट. आणि स्क्वेअर ऑफ पीस ऑफ क्लॉथ म्हणजे अ पीस ऑफ क्लॉथ वॉज देअर. लक्षात, चौकोनी आकाराचा एक कपडा होता. विथ ऑब्स्क्युअर मिस्टिक चार्ट्स ऑन इट. आणि त्याच्यावर धूसर अशा प्रकारचे, अद्भुत अशा प्रकारचे काय करण्यात आलेले होते? काही चित्र काढण्यात आलेले होते. म्हणजे या कपड्यावर अद्भुत अशा प्रकारचे चित्र काढण्यात आले होते. अ नोटबुक अँड अ बंडल ऑफ पॅल्मेरा रायटिंग. आणि ही हॅड अ नोटबुक. आणि एवढंच नाही तर त्याच्याकडे एक वही होती. अँड अ बंडल ऑफ पॅल्मेरा रायटिंग. आणि पॅल्मेरा रायटिंगचं एक बंडल होतं. आता पॅल्मेरा रायटिंग म्हणजे काय? तर ताडपत्री, जे काही ताडाचं झाड असतं त्या ताडाच्या झाडाच्या पानावर लिहिलेले काही या ठिकाणी बंडल होतं त्याच्याकडं. लक्षात बघा, हिज फोरहेड वॉज रिस्प्लेंडंट विथ अ सॅक्रेड ॲश अँड वर्मिलॉन. तर त्याचं जे या ठिकाणी डोकं होतं, आपण फोरहेड म्हणतोय. फोरहेड म्हणजे काय? कपाळ. हिज फोरहेड वॉज रिस्प्लेंडंट. रिस्प्लेंडंट होतं. रिस्प्लेंडंट म्हणजे काय? ब्राईट, डॅझलिंग अँड इम्प्रेसिव्ह. अतिशय या ठिकाणी प्रभावी. त्याचं जे कपाळ होतं ते कसं होतं? तर अतिशय प्रभावी होतं. हिज फोरहेड वॉज रिस्प्लेंडंट म्हणजे वॉट? व्हेरी इम्प्रेसिव्ह. अतिशय इम्प्रेसिव्ह होतं. हिज फोरहेड वॉज रिस्प्लेंडंट विथ अ सॅक्रेड आयस. आणि पवित्र अशा प्रकारची राख त्यानं कपाळाला लावलेली होती. अँड वर्मिलॉन. वर्मिलॉन म्हणजे काय? शेंदूर. आणि शेंदूरसुद्धा त्याने कपाळाला फासलेला होता. अँड हिज आईज स्पार्कल्ड विथ अ शार्प ॲबनॉर्मल ग्लीम. आणि हिज आईज स्पार्कल्ड विथ अ शार्प ॲबनॉर्मल ग्लीम. आणि त्याचे जे डोळे होते ते काय होते? चमकत होते. लक्षात, हिज आईज स्पार्कल्ड विथ अ शार्प ॲबनॉर्मल ग्लीम which was really an outcome of continual searching looks for customer. and which was really, आणि जे की खरोखरच या ठिकाणी ग्राहकाच्या शोधात होते. आउटकम ऑफ कंटिन्युअल सर्चिंग लुक फॉर कस्टमर म्हणजे ग्राहकाकडे पाहत होते. म्हणजे ग्राहकाकडे पाहण्याची ज्याची नजर होती ती अतिशय तीक्ष्ण होती. बट विच हिज सिम्पल क्लायंट्स टूक टू बी prophetic light and felt comforted. But what was the situation there? But which his simple clients, त्याचे जे साधे साधे ग्राहक होते, took to be a prophetic light and felt comforted. The power of his eyes was considerably enhanced by their position placed as they were between the painted forehead and the dark whisker which streamed down his cheeks. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, द पॉवर ऑफ हिज आईज, त्याच्या डोळ्याची जी नजर होती,
डोळ्याची जी शक्ती होती ती कशी होती, वॉज कन्सिडरेबली इन्हॅन्स्ड. वॉज कन्सिडरेबली इन्हॅन्स्ड. इन्हॅन्स्ड म्हणजे काय, इन्क्रीज्ड. कन्सिडरेबली लक्षणीय वाढलेली होती. बाय देअर पोझिशन प्लेस्ड. आणि त्या डोळ्याची जी पोझिशन होती ती अतिशय व्यवस्थित होती. ॲज दे वेअर बिटवीन द पेंटेड फोरहेड. पेंटेड फोरहेड आणि कपाळाच्या मध्यभागी अतिशय या ठिकाणी बिटवीन द पेंटेड फोरहेड अँड द डार्क विस्कर्स. अँड डार्क विस्कर्स. या ठिकाणी विस्कर्स म्हणजे काय, तर त्याचे जे कल्ले होते ते कसे होते, अतिशय गडद असे होते. आलं लक्षात. अँड द डार्क विस्कर विच स्ट्रीम्ड डाऊन हिज चिक्स. आणि जे की गालापर्यंत आलेले होते. म्हणजे या ठिकाणी पूर्ण त्याचे कल्ले गालापर्यंत आलेले. स्ट्रीम्ड डाऊन हिज चिक्स. इवन अ हाफ विट्स आईज वुड स्पार्कल इन सच अ सेटिंग. अँड दॅट वॉज अ सेटिंग वॉज व्हेरी इम्पॉर्टंट ऑफ हिज आईज. आणि त्याच्या डोळ्याची जी काही सेटिंग होती ती अतिशय व्यवस्थित होती आणि त्यामुळे तो विनोदी वाटायचा. टू क्राउन द इफेक्ट he wound a saffron colored turban around his head. आणि एवढंच नाही विद्यार्थी मित्रांनो, तर काय होतं की या ठिकाणी तो काय करायचा, टू क्राउन द इफेक्ट. आणि ही हॅड अ क्राउन, त्याला एक मुकुट होता. ही उंड म्हणजे गुंडाळणे. लक्षात. ही उंड अ सॅफ्रॉन कलर्ड. सॅफ्रॉन म्हणजे कसा, भगव्या रंगाचा. भगव्या रंगाचा त्यानं एक टर्बन घातलेलं होतं. टर्बन म्हणजे काय, तर एक अतिशय आपल्याला माहिती आहे की टर्बन त्याला काय म्हणतो आपण, की जो पटका होता तो त्यांनी या ठिकाणी घातलेला होता. आणि ही ओन्ड अ सॅफ्रॉन कलर्ड टर्बन अराउंड हिज हेड. आणि आपल्या डोक्याच्या भोवती त्याने तो गुंडाळलेला होता. दिस कलर स्कीम नेवर फेल्ड. आणि दॅट वॉज अ कलर स्कीम वॉज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर हिम. कारण त्याच्यासाठी जे काही रंगाची स्कीम होती ती अतिशय चांगली होती आणि त्यामुळे तो अपयशी होऊ शकत नव्हता. म्हणजे धिस कलर स्कीम नेवर फेल्ड. लक्षात. तर ऑलवेज सक्सिडेड. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण निगेटिव्हचं अफर्मेटिव्ह सेंटेन्स आपल्याला करता येतं. धिस कलर स्कीम ऑलवेज सक्सेसफुल हिम. आहे की नाही, नेहमीच त्याला यशस्वी करत होती. पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम. आणि लोक त्याच्याकडे आकर्षित व्हायचे. पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम ॲज बीज आर अट्रॅक्टेड टू अ कॉस्मॉस ऑर डालिया स्टॉक्स. जसं या ठिकाणी मधमाशा ह्या कॉस्मॉस किंवा डालियाच्या फुलाकडे वळतात, त्याप्रमाणे या ठिकाणी जे ग्राहक होते त्याच्याकडे अट्रॅक्ट व्हायचे. म्हणजे पीपल वेअर अट्रॅक्टेड, लोक त्याच्याकडे आकर्षल्या जायचे. इट इज अ पॅसिव्ह वॉइस. पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम. कसं, ॲज बीज. जशा मधमाशा जातात, आहे का नाही, आर अट्रॅक्टेड टू कॉस्मॉस ऑर डालिया स्टॉक्स. ही सॅट अंडर द बॉल्स ऑफ स्प्रेडिंग टॅमरिंड ट्री. आणि ही सॅट अंडर द बॉल्स. आणि तो कुठं बसायचा, तर ही सॅट अंडर द बॉल ऑफ अ स्प्रेडिंग टॅमरिंग ट्री. आणि चिंचेचं जे झाड होतं त्या चिंचेच्या झाडाखाली तो या ठिकाणी बसायचा. म्हणजे चिंचेच्या झाडाखालच्या ज्या फांद्या होत्या त्या फांद्याच्या खाली तो बसायचा. म्हणजे द बॉज म्हणजे काय, ब्रँचेस. लक्षात. ही सॅट अंडर द बॉज ऑफ अ स्प्रेडिंग टॅमरिन ट्री. He sat under. It is a simple past tense. He sat under the boughs of a spreading tamarind tree which flanked a path running through the town hall park. आणि हा जो मार्ग होता तो मार्ग कसा होता की शहराकडे जाणारा होता. म्हणजे टाउन हॉलकडे जाणारा होता. टाउन हॉल पार्क. It was a remarkable place in many ways. आणि this place was very remarkable for everyone. कारण हे जे ठिकाण होतं ते लक्षणीय होतं. कसं होतं, लक्षणीय. रिमार्केबल म्हणजे कसं, लक्षणीय. इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. अनेक मार्गानुसार जर पाहिलं तर हे ठिकाण अतिशय लक्षणीय होतं. अ सर्जिंग crowd was always moving up and down narrow road from morning till night. आणि सर्जिंग क्राउड म्हणजे जी गर्दी होती ती गर्दी तिथं रेंगाळत होती. was always moving. It is a adverb, right? Was always moving up and down.
अप अँड डाऊन, खाली आणि वर, इकडं आणि तिकडं ती गर्दी या ठिकाणी काय करत होती, जात होती, तिची हालचाल करत होती. म्हणजे द सर्जिंग क्राउड वॉज ऑलवेज मूविंग, इट इज अ पास्ट कंटिन्युअस टेन्स. अप अँड डाऊन दिस नॅरो रोड, and that was a road and that road was a narrow road. तर हा रस्ता कसा होता, तर नॅरो होता, अरुंद रस्ता. फ्रॉम मॉर्निंग टिल नाईट, आणि सकाळपासून ते रात्रीपर्यंत लोक ये जा करायचे. अ व्हरायटी ऑफ ट्रेड्स अँड ऑक्युपेशन वॉज रिप्रेझेंटेड ऑल अलॉंग इट्स वे. आणि व्हरायटी ऑफ ट्रेड्स, वेगवेगळ्या प्रकारचा व्यापार आणि ऑक्युपेशन म्हणजे काय, व्यवसाय, वॉज रिप्रेझेंटेड ऑल अलॉंग इट्स वे. आणि या रस्त्यावर अनेक प्रकारचे व्यवसाय थाटले गेलेले होते. मेडिसिन सेलर्स ऑफ स्टोलन हार्डवेअर, सेलर्स ऑफ स्टोलन हार्डवेअर म्हणजे या ठिकाणी ज्या चोरलेल्या वस्तू आहेत त्या चोरलेल्या वस्तू विकणारे विक्रेते, तसेच औषध विक्रेते, आणि अँड जंक, मॅजिशियन्स, जादूगार, अँड अबोव ऑल अँड ऑक्शनर्स ऑफ चीप क्लॉथ, who created enough din all day to attract the whole town. आणि all the town was very busy in that time. तर त्यावेळेस हे सगळं शहर बिझी होतं, कारण या ठिकाणी सर्व गोष्टी इथं विकल्या जात होत्या. इनफ डीन ऑल डे टू अट्रॅक्ट द होल टाउन. नेक्स्ट टू हिम इन अ होसिफरस केम अ वेंडर ऑफ फ्राईड ग्राउंडनट. आणि एवढंच नाही तर हा जो काही भविष्यात होता, ॲस्ट्रॉलॉजर होता, त्याच्या बाजूला नेक्स्ट टू हिम, त्याच्या बाजूला इन अ होसिफेरसनेस केम. होसिफेरसनेस म्हणजे काय, बीइंग लाऊड अँड नॉयझी, जोरात आवाज येत होता. केम अ हेंडर ऑफ फ्राईड ग्राउंडनट, तळलेले शेंगदाणे वाल्याचा आवाज या ठिकाणी येत होता. म्हणजे बघा, लक्षात घ्या की त्याच्या बाजूलाच एक तळलेल्या शेंगदाणेवाल्यांचं दुकान होतं आणि तो या ठिकाणी गर्दा करत होता. आणि गर्दा करत असल्यामुळे काय झालं होतं, हू गेव हिज वेअर अ फॅन्सी नेम इच डे. आणि त्यानं आपल्या जे काही या ठिकाणी माल होता त्या मालाला वेगवेगळं नाव दिलं होतं. ही गेव अ फॅन्सी नेम, यू नो दॅट फॅन्सी नेम, फॅन्सी इज अ व्हेरी इम्पॉर्टंट वर्ड हिअर, फॅन्सी नेम इच डे. आणि प्रत्येक दिवशी तो त्याला वेगवेगळे नावं द्यायचा. कॉलिंग इट बॉम्बे आईस्क्रीम, कधी त्याला म्हणायचा बॉम्बे आईस्क्रीम, वन डे अँड ऑन द नेक्स्ट डे, आणि दुसऱ्या दिवशी त्याला दिल्ली आल्मंड बनायचा, दिल्लीचे बदाम, अँड ऑन द थर्ड राजाज डेलिकसी, आणि तिसऱ्या दिवशी तो म्हणायचा की राजाची मेजवानी. अशा प्रकारे तळलेल्या शेंगदाण्याला हा जो काही ग्राउंडनट सेलर होता तो नावं द्यायचा. म्हणजे दररोज वेगवेगळ्या प्रकारची नावं द्यायचा. अँड सो ऑन अँड ऑन, आणि असं नेहमी चालत राहायचं. फोर्थ, अँड पीपल फ्लॉक्ड टू हिम. फ्लॉक म्हणजे काय, गोळा व्हायचे. पीपल फ्लॉक्ड टू हिम, इट इज अ सिम्पल पास्ट टेन्स. सर लक्षात, अ कन्सिडरेबल पोर्शन ऑफ हिज क्राउड डायड बिफोर द ॲस्ट्रॉलॉजर टू. अ कन्सिडरेबल पोर्शन, आणि या गर्दीतलाच काही भाग, कन्सिडरेबल पोर्शन ऑफ दिस क्राउड डिलेड बिफोर द ॲस्ट्रॉलॉजर टू. म्हणजे तर या ठिकाणी वेस्टेड टाईम जस्ट हँगिंग अराउंड, आणि रेंगाळायचा. या गर्दीतले काही लोक त्याच्याकडे यायचे, जे शेंगदाणेवाल्याकडे ग्राहक यायचं तेच त्या ॲस्ट्रॉलॉजरकडे सुद्धा या ठिकाणी ग्राहक येत होतं. हे लक्षात, अ कन्सिडरेबल पोर्शन ऑफ धिस क्राउड डेल्ड बिफोर दिस ॲस्ट्रॉलॉजर टू. द ॲस्ट्रॉलॉजर transacted his business by the light of a flare which crackled and smoked up above groundnut heap nearby. The astrologer had not a light, there was not electricity. Astrologer कडे काही प्रकाश नव्हता किंवा इलेक्ट्रिसिटी नव्हती,
पण ॲस्ट्रॉलॉजर काय करत होता? द ॲस्ट्रॉलॉजर ट्रान्सॅक्टेड हिज बिझनेस. त्यानं आपला थाटलेला होता. ट्रान्सॅक्टेड म्हणजे काय? थाटलेला होता. त्यानं आपला बिझनेस, आपला व्यवसाय थाटलेला होता बाय द लाईट ऑफ अ फ्लेअर which crackled and smoked up above the groundnut heap nearby. म्हणजे जे शेंगदाणे होते त्या शेंगदाण्याच्या बाजूला जो प्रकाश निर्माण केला जात होता, जो लाईट निर्माण केला जात होता, जी आग निर्माण केली जात होती, त्या आगेच्या बाजूला त्याचा व्यवसाय होता. म्हणजे त्या आगेतला प्रकाश या ठिकाणी त्या भविष्य ॲस्ट्रॉलॉजरच्या या ठिकाणी पडायचा. ॲस्ट्रॉलॉजरकडं तो पडत असे. म्हणजे बाय लाईट ऑफ फ्लेअर विच क्रॅकल्ड अँड स्मोक्ड अप अबोव द ग्राउंडनट हीप नियर बाय. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने तुमच्या लक्षात येत असेल. तर बघा, half the enchantment of the place was due to the fact that it did not have the benefit of municipal lighting. आणि हाफ द इन्चॅन्टमेंट म्हणजे काय? मॅजिकल इफेक्ट ऑर चार्म. आणि त्यामुळे एक जादुई अशा प्रकारचा प्रभाव निर्माण झाला होता. हाफ द इन्चॅन्टमेंट ऑफ द प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट. आणि एक वास्तवता निर्माण झाली होती. वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाइटिंग. आणि त्या ठिकाणी महानगरपालिका जी होती, नगरपालिका होती, त्या नगरपालिकेचा काय नव्हता? प्रकाश नव्हता. आणि हा प्रकाश नव्हता तोच या ठिकाणी त्यांच्यासाठी फायद्याचा होता. म्हणजे हाफ द इन्चॅन्टमेंट ऑफ द प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाइटिंग. त्यांना बेनिफिट ऑफ लाइटिंग म्हणजे फायदा होत नव्हता. द प्लेस वॉज लिट अप बाय शॉप लाईट्स. अँड द प्लेस वॉज लिट अप. आणि हा जो काही या ठिकाणी ठिकाण होतं ते उजळून निघालेलं होतं. कशाच्या साह्याने? तर बाय द शॉप लाईट, दुकानातील प्रकाशामुळे. वन ऑर टू हॅड हिसिंग गॅस लाईट्स. आणि एक किंवा दोघा जणांकडे काय होते? हॅड हिसिंग गॅस लाईट्स म्हणजे मिणमिणणाऱ्या गॅस लाईट असतात. धगधगणाऱ्या गॅस लाईट काही जणांकडे होत्या, एक दोघाकडे होत्या. सम हॅड नेक्ड फ्लेअर स्टक ऑन पोल्स. आणि काही जणांचा जो व्यवसाय होता तो कसा होता? तर सम हॅड नेक्ड फ्लेअर स्टक ऑन अ पोल अँड सम वेअर लिट अप बाय ओल्ड सायकल लॅम्प. आणि काहीकडे जुने अशा प्रकारचे सायकल लॅम्प होते. अँड one or two, like the astrologer, managed without lights of their own. But astrologer had no light. म्हणजे he managed without lights of their own. आणि त्यानं या ठिकाणी प्रकाशाशिवाय आपला व्यवसाय चालू केला होता. It was bewildering crisscross of light, rays and moving shadows. And it was a bewildering म्हणजे काय? तर confusing or baffling. That was a baffling point for everyone. Crisscross of light, rays आणि जो सूर्य या ठिकाणी प्रकाश पडायचा त्या प्रकाशाचा मिणमिणता प्रकाश and moving shadows. आणि या ठिकाणी थोडंसं सावली त्याच्यावर पडायची. म्हणजे मुईंग शॅडोज. मुईंग म्हणजे काय? तर हलणारी अशा प्रकारची सावली. त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं होतं. म्हणजे द ॲटमॉस्फिअर वॉज क्रिएटेड देअर. येस, दिस सुटेड द ॲस्ट्रॉलॉजर व्हेरी वेल अँड दॅट वॉज बेनिफिशियल फॉर द ॲस्ट्रॉलॉजर. ते ॲस्ट्रॉलॉजरसाठी फायद्याचं होतं. दिस सुटेड द ॲस्ट्रॉलॉजर व्हेरी वेल for the simple reason that he had not in the least intended to be an astrologer. आणि की त्याचा काही असा उद्देश नव्हता. for this simple reason जर आपण छोटंसं कारण जर पाहिलं की for the simple reason that he had not in the लिस्ट इंटेंडेड टू बी ॲन ॲस्ट्रॉलॉजर. म्हणजे त्याला काही या ठिकाणी भविष्यकर्ता व्हायचं नव्हतं, त्याला काही भविष्य सांगणारं व्हायचं नव्हतं. व्हेन ही बिगॅन लाईफ, जेव्हा त्यानं जीवनाला सुरुवात केली होती तेव्हा त्याला भविष्य सांगणारं व्हायचं नव्हतं. अँड ही न्यू नो मोर ऑफ व्हॉट वॉज गोईंग टू हॅपन टू अदर्स. आणि त्याला एवढंही माहिती नव्हतं की दुसऱ्याच्या जीवनात काय चाललेलं आहे.
Okay, he knew no more. He knew no more म्हणजे he had no knowledge about that type of a person. त्याला नॉलेज नव्हतं, त्याला ज्ञान नव्हतं कशाचं. he knew no more of what was going to happen to others. दुसऱ्याच्या जीवनात काय घडणार आहे हे त्याला कळत नव्हतं. then he knew what was going to happen to himself next minute. पुढच्या मिनिटाला स्वतःच्या जीवनामध्ये काय होणार आहे हेही त्याला माहिती नव्हतं. he knew what was going to happen to himself next minute. what was going to happen is a to infinitive and to himself स्वतःच्या जीवनामध्ये it is a reflexive pronoun. ओके, नेक्स्ट मिनिट पुढच्या मिनिटाला स्वतःच्या जीवनात काय होणार आहे हे त्याला माहिती नव्हतं. मग दुसऱ्याच्या जीवनातलं त्याला काहीच माहिती नव्हतं. अदर दॅन ही न्यू व्हॉट वॉज गोइंग टू हॅपन टू हिमसेल्फ नेक्स्ट मिनिट. आणि स्वतःच्या जीवनामध्ये पुढच्या मिनिटाला काय घडणार आहे हे त्याला माहिती नव्हतं. ही वॉज ॲज मच ॲज स्ट्रेंजर टू द स्टार्स. आणि पुरेशी माहिती त्याला नव्हती. ही वॉज ॲज मच ॲज अ स्ट्रेंजर टू द स्टार्स. आणि ताऱ्याबद्दल त्याला पुरेशी माहिती नव्हती. ॲज वेअर ही इज इनोसंट कस्टमर. जसं त्याच्या निष्पाप ग्राहकांना माहिती नव्हती. एट ही सेड थिंग्स विच प्लीज्ड अँड ॲस्टॉनिश्ड एव्हरीवन बट ही हॅड अ मॅजिक टू प्लीज्ड अँड ॲस्टॉनिश्ड एव्हरीवन. प्रत्येकाला आश्चर्यचकित करण्याची आणि प्रत्येकाला आनंदित करण्याची त्याच्याकडे जादू होती. दॅट वॉज मोर अ मॅटर ऑफ स्टडी, प्रॅक्टिस अँड श्रीवड गेस वर्क. अँड व्हॉट वॉज ही, त्याच्याकडे काय होतं तर ही वॉज अ मोर मॅटर ऑफ स्टडी. त्यानं जास्त अभ्यास केला होता. प्रॅक्टिस सराव अँड श्रीवड म्हणजे काय गुड ऑफ जजिंग पीपल, लोकांना ओळखण्याची क्षमता. म्हणजे विच प्लीज अँड ॲस्टॉनिश्ड एव्हरीवन. आणि त्यानं ज्या काही गोष्टी सांगत असे त्याच्यामुळे सर्वजण आनंदित होत असे. दॅट वॉज मोर अ मॅटर ऑफ स्टडी. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर दॅट वॉज मोर अ मॅटर ऑफ स्टडी. अभ्यासाचा विषय जर म्हटलं तर प्रॅक्टिस अँड श्रीवड गेस वर्क. अँड ही हॅड अ गुड जजिंग म्हणजे श्रीवड मीन्स वॉट गुड ऑफ जजिंग पीपल ऑर क्लेवर. म्हणजे ही वॉज व्हेरी क्लेवर टू गेस वर्क. कारण लोकांचा अंदाज करण्यामध्ये तो हुशार होता. ऑल द सेम इट वॉज ॲज मच ॲज अन ऑनेस्ट मॅन्स लेबर ॲज एनी अदर. आणि जसं दुसरे लोक काम करतात, एखादा प्रामाणिक माणूस काम करतो त्याप्रमाणे तो प्रामाणिकपणे आपलं काम करायचा. अँड ही डिझर्वड द वेजेस ही कॅरीड होम ॲट द एंड ऑफ अ डे. आणि दिवस संपण्याच्या नंतर तो या ठिकाणी आपली जी कमाई आहे, वेजेस म्हणजे काय पगार, लक्षात. ही डिझर्वड द वेजेस ही कॅरीड होम म्हणजे वाहून न्यायचा की घरी घेऊन जायचा. ही कॅरीड होम ॲट द एंड ऑफ द डे. आणि दिवसाच्या शेवटी तो आपली कमाई घरी घेऊन जायचा. ही हॅड left his village without any previous thought or plan. He had left his village. त्यानं त्याचं गाव सोडलं होतं. कसं सोडलं होतं without any previous thought. म्हणजे he did not think what will be happen in his future. त्यानं विचार केलेला नव्हता की आपल्या भविष्यात काय घडणार आहे. आलं लक्षात. त्यानं विचार केलेला नव्हता तरीसुद्धा त्यानं गाव सोडलं होतं. ओके. इफ ही हॅड continued there he would have carried on the work of his forefathers. If he had continued there, जर त्यानं गावातच राहिला असता, if he had continued there he would have carried on the work of his forefathers. कारण त्यानं आपल्या पूर्वजाचा व्यवसाय पुढे नेला असता. Namely tilling the land. tilling the land means काय जमिनीची मशागत करणे. living राहणे. मॅरिंग लग्न करणे. अँड रायपनिंग इन हिज कन्फर्म्ड अँड ॲन्सेस्ट्रल होम. म्हणजे संसारात तो गुंतला गेला असता. गावाकडेच त्यांना संसारात गुंतला गेला असता. लिव्हिंग मॅरिंग अँड रायपनिंग हिज कॉर्नफील्ड तर अँड रायपनिंग इन हिज कॉर्नफील्ड म्हणजे काय शेतामध्ये जे काही मक्याचं शेत आहे त्या मक्याच्या शेतामध्ये त्यानं मशागत केली असती. अँड ॲन्सेस्ट्रल होम
बट दॅट वॉज नॉट टू बी. पण असं घडणार नव्हतं. दॅट वॉज नॉट टू बी. ही हॅड टू लिव्ह होम विदाउट टेलिंग एनीवन. आणि ही हॅड टू लिव्ह, त्याला गाव सोडायचं होतं. कसं? विदाउट टेलिंग एनीवन. ही डिड नॉट टेल एनीवन ही वॉज लिव्हिंग दॅट विलेज. त्यानं कोणालाही सांगितलं नव्हतं की तो गाव सोडत आहे. अँड ही कुड नॉट रेस्ट टिल ही लेफ्ट इट बिहाइंड अ कपल ऑफ 100 miles. आणि ही कुड नॉट रेस्ट, त्याने पाठीमागं पाहिलं नाही. म्हणजे ही वॉज नॉट एबल और ही वॉज नॉट अनेबल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्ही अनेबलचा वापर करू शकता. ही वॉज अनेबल टू रेस्ट टिल ही लेफ्ट इट बिहाइंड अ कपल ऑफ 100 miles. जोपर्यंत तो खूप पुढं जात नाही तोपर्यंत त्यानं पुढं पाठीमागं पाहिलंही नाही. आणि इट इज अ ग्रेट डील ॲज इफ अन ओशन फ्लोड बिटवीन. एखाद्या गावकऱ्याच्या दृष्टीनं हा पल्ला गाठणं कसं होतं? अवघड होतं. टू अ विलेजर इट इज अ ग्रेट डील. पल्ला गाठणं, डील म्हणजे काय? हा व्यवहार करणं एखाद्या गावकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय अवघड होतं. म्हणजे जणू काही, म्हणजे ॲज इफ म्हणजे काय? जणू काही. अँड ओशन फ्लोड बिटवीन म्हणजे जणू समुद्र पार करण्या इतकी मोठी गोष्ट होती. म्हणजे जणू काय आपण एखादा समुद्र पार करणार आहोत, ही एवढी मोठी गोष्ट होती एखाद्या गावकऱ्याच्या दृष्टीनं गाव सोडणं. ही हॅड अ वर्किंग ॲनालिसिस ऑफ मॅनकाइंड्स ट्रबल. आणि ही हॅड अ वर्किंग, आणि तो काम करत होता. ही हॅड अ वर्किंग ॲनालिसिस ऑफ मॅनकाइंड्स ट्रबल. ॲनालिसिस मीन्स व्हॉट? विश्लेषण करणे. आणि माणसाच्या समस्या, मनुष्य जीवनातील समस्या याबद्दल तो काम करत होता. मॅरेज, लग्न, मनी अँड द टँगल ऑफ ह्युमन टाईज. मनुष्याच्या जीवनातील अडचणी याबद्दल त्यानं अभ्यास केला होता. लॉंग प्रॅक्टिस हॅड शार्पन्ड हिज परसेप्शन्स. Within 5 minutes he understood what did a practice. Long practice had sharpened his perceptions. आणि त्याच्यामुळे त्याचं परसेप्शन, जास्त मेहनत केल्यामुळे त्याचं परसेप्शन अधिक गाढ झालं होतं. त्याचा जो काही अंदाज होता तो अतिशय खरा ठरत होता. लॉंग प्रॅक्टिस हॅड शार्पन्ड, तीक्ष्ण झाला होता. हिज परसेप्शन. विदिन 5 minutes ही अंडरस्टूड व्हॉट वॉज रॉंग. आणि 5 मिनिटाच्या आतमध्ये तो सांगू शकत होता ही अंडरस्टूड व्हॉट वॉज रॉंग, नेमकं काय घडलंय. ही चार्ज्ड 3 pies पर क्वेश्चन. आणि प्रत्येक प्रश्नाला तो या ठिकाणी काय करायचा? पैस पर क्वेश्चन. आणि त्याने प्रत्येक प्रश्नाचे तो 3 पैसे घेत असे. प्रत्येक प्रश्नाचे किती पैसे घेत असे? तो 3 पैसे घेत असे. नेवर ओपनड हिज माउथ टिल द ऑदर हॅड स्पोकन फॉर ॲट लीस्ट 10 minutes. नेवर ओपनड. आणि ही हॅड अ मॅजिक. त्याच्याकडे एक जादू होती की ही नेवर ओपनड हिज माउथ. त्यानं कधीही आपलं तोंड उघडलं नाही. टिल द ऑदर हॅड स्पोकन फॉर ॲट लीस्ट 10 minutes. जोपर्यंत दुसरा 10 मिनिटं बोलत नाही तोपर्यंत तो आपलं तोंड उघडत नव्हता. लक्षात. हिज माउथ टिल द ऑदर हॅड स्पोकन. इट इज अ पास्ट परफेक्ट टेन्स. अँड देन नेवर ओपनड, इट इज अ सिम्पल पास्ट टेन्स. तर लक्षात घ्या, सिम्पल पास्ट आणि पास्ट परफेक्ट यांची जोडी सोबत येत असते विद्यार्थी मित्रांनो. विच प्रोव्हाइडेड हिम इनफ स्टफ फॉर अ डझन ऑफ आन्सर अँड ॲडवाइसेस. अँड व्हॉट वॉज द बेनिफिट ऑफ दॅट 10 minutes. तर या 10 मिनिटाचा त्याला काय फायदा होत असे? तर ॲट दॅट टाइम ही थॉट ऑन दॅट पॉईंट. त्याच्यावर तो विचार करत असे. म्हणजे विच प्रोव्हाइडेड हिम इनफ स्टफ फॉर अ डझन आन्सर. आणि त्याच्याकडे अनेक प्रकारचे प्रश्नांचे उत्तर तयार होत असत. अँड ॲडवाइसेस, सल्ले. वेन ही टोल्ड द पर्सन बिफोर हिम गेजिंग ॲट हिज पाम. आणि जेव्हा तो लोकांकडे पाहत असे. वेन ही टोल्ड द पर्सन बिफोर हिम गेजिंग ॲट हिज पाम. आणि तो आपल्या पामकडे पाहत असे. पाम, गेजिंग ॲट हिज पाम म्हणजे तळव्याकडे पाहत असताना तो लक्ष देत असे. इन मेनी वेज यू आर नॉट गेटिंग द फुलेस्ट रिझल्ट फॉर युअर एफर्ट्स. इन मेनी वेज
आणि तो काय सांगत असे की इन मेनी वेज यू आर नॉट गेटिंग द फुलेस्ट रिझल्ट फॉर युअर एफर्ट. तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचं पूर्णतः यश मिळत नाही आहे, परिणाम मिळत नाही आहे. 9 out of 10 were disposed to argue with him. आणि 10 पैकी 9 जण त्याच्यासोबत या ठिकाणी सहमत होत असत. 9 out of 10 were disposed. 9 out of 10 म्हणजे तेव्हा 10 पैकी निदान 9 जणांना तरी त्याच्याशी सहमत व्हावं लागत असे, राईट. टू ॲग्री विथ हिम और ही क्वेश्चनड is there any woman in your family, maybe even a distant relative, who is not well disposed towards you? And what was the question is there? He questioned. आणि तो प्रश्न विचारत असे, इज देअर एनी वुमन इन युअर फॅमिली, तुमच्या कुटुंबात अशी एखादी स्त्री आहे का, मे बी इवन अ डिस्टंट, कदाचित ती दूरवर असेल, रिलेटिव्ह, दूरवरच्या नातेवाईकामध्ये, हू इज नॉट वेल डिस्पोज्ड टुवर्ड्स यू, की जी की तुमच्यासोबत बरोबर वागत नाही आहे, तुमच्यासोबत बरोबर वागत नाही आहे, किंवा जिच्यासोबत तुमचे सलोख्याचे संबंध नाही आहेत, म्हणजे डिस्पोज्ड टुवर्ड्स यू. और ही गिव ॲन ॲनालिसिस ऑफ कॅरेक्टर. आणि त्याच वेळेस तो काय करत असे, ही ॲनालिसिस कॅरेक्टर, मोस्ट ऑफ युअर ट्रबल आर ड्यू टू युअर नेचर. आणि पुढचा प्रश्न तो विचारत असे की तुमचे बऱ्याच या ठिकाणी हे जे कारण आहेत ते कशामुळे आहेत, तर मोस्ट ऑफ युअर ट्रबल आर ड्यू टू युअर नेचर, हे तुमच्या स्वभावामुळे आहे. हाऊ कॅन यू बी द अदरवाईज विथ अ सॅटर्न व्हेअर ही इज. हाऊ कॅन, तुमच्या कुटुंबात अगदी दूरच्या या ठिकाणी कुटुंबात एखादी व्यक्ती आहे, अशा प्रकारचा प्रश्न तो विचारत असे. किंवा तुमचं मूळ कारण आहे की तुमचा स्वभाव ही एक कारण आहे असं तो सांगत असे. किंवा तुमचे बहुतेक त्रास तुमच्या स्वभावामुळे होत आहेत असं तो म्हणत असे. किंवा आणखीन काय म्हणत असे की या ठिकाणी असताना आणखी वेगळं कसं असू शकणार म्हणा, कसं म्हणत असे तो की मोस्ट ऑफ युअर ट्रबल आर ड्यू टू युअर नेचर, हाऊ कॅन यू बी अदरवाईज विदिन अ सॅटर्न हिअर ही इज. म्हणजे तुमच्या याच्यामध्ये शनीचा प्रभाव असताना तुम्ही इतरांसारखं सुखी कसं काय असू शकता. यू हॅव ॲन इम्पेटस नेचर. यू हॅव ॲन इम्पेटस नेचर म्हणजे तुमचा स्वभाव उतावीळ आहे. यू हॅव ॲन इम्पेटस नेचर अँड रफ एक्सटेरियर. आणि तुम्ही अतिशय या ठिकाणी उतावीळत असतात पण रागिष्ट असता. धिस इंडियर्ड हिम टू देअर हर्ट्स इमिडिएटली. इंडियर्ड म्हणजे काय, मेड लाइकेबल. आणि सो दॅट पर्सन लाईक्ड दॅट टाईप ऑफ अ थिंग. त्यामुळे त्या माणसाला त्या व्यक्तीच्या गोष्टी आवडत असत. धिस एंडर्ड हिम टू देअर हर्ट्स इमिडिएटली. फॉर इवन this midst of us love to think that he has a forbidding exterior. आणि त्याच्या त्या बोलण्यामुळे लोक लगेच खुश होत असत. त्याच्या त्या बोलण्यामुळे लोक काय होत असत, लगेच खुश होत असत. आणि कारण आपल्यापैकी अगदी मवाळ स्वभावाच्या लोकांना सुद्धा आपण बाहेरून कठोर वाटतो अशी कल्पना करायला नक्कीच आवडतं. म्हणजे द इंडियर्ड हिम टू देअर हर्ट्स इमिडिएटली, फॉर इवन द मिडस्ट लव्स टू थिंक दॅट ही हॅज अ फॉरबिडिंग एक्सटेरियर. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की मवाळ स्वभावाच्या लोकांना सुद्धा आपण बाहेरून कठोर वाटतो, याबद्दल त्यांना आनंद वाटतो. अशी कल्पना करायला सर्वांनाच आवडतं. म्हणजे दॅट हॅज अ फॉरबिडिंग एक्सटेरियर. इच अँड एव्हरी पर्सन लाईक दॅट अ फॉरबिडिंग एक्सटेरियर. लक्षात, प्रत्येक माणसाला ही गोष्ट आवडत असते. ओके.